फ्रेंड्स, मी अंकिता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। आज आहे राखी पौर्णिमा आणि तुम्हाला सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा। आज मी माझ्या माहेरी आले। दरवर्षी तर माझा भाऊच येतो माझ्याकडे राखी बांधण्यासाठी, बांधून घेण्यासाठी, पण मीच आलेली आहे यावर्षी माझ्या माहेरी। आणि मी आता सध्या आहे माझ्या टेरेसवर, म्हणजे माझ्या माहेरच्या टेरेसवर, आणि माझं माहेर आहे इचलकरंजी। तर तिकडे मी आलेली आहे आणि मी तुम्हाला माझ्या माहेरचा जो टेरेस आहे तो किती छान पद्धतीने माझ्या मम्मीने मेंटेन केलेला आहे, सगळी झाडं वगैरे किती छान पद्धतीने तिने व्यवस्थित लावलेली आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे। आणि त्याचबरोबर माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना मी एकदा थँक्स म्हणायचं आहे मला त्यांना, आणि जे मला कमेंट करतात तर त्यातील एक दिव्या भिसे म्हणून आहेत, त्या माझ्या व्हिडिओला नेहमी कमेंट करतात, तर त्यांना सुद्धा मला थँक्यू म्हणायचं आहे की तुम्ही वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघता। तर सगळ्या व्ह्युअर्सना आणि सबस्क्रायबर्सना सगळ्यांना थँक्यू। आणि त्याचबरोबर आज राखी पौर्णिमा आहे आणि मी माझ्या घरात कशा पद्धतीने राखी पौर्णिमा साजरी करते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। तर हे बघा, इथे हा आहे गवती चहा, याला गवती चहाच म्हणतात, याला दुसरं नाव काय आहे मला माहिती नाही। तर चहा जेव्हा करायचा असेल तेव्हा मी मम्मीला हा गवती चहा वापरूनच बनवायला सांगते, मला खूप आवडतं हे। आणि हे गुलाबाचं झाड, किती छान गुलाब लागलेला आहे। आणि ही सगळी जास्वंदीची झाडं आहेत वेगवेगळ्या कलरची, इथे सुद्धा छान फूल लागलेलं आहे, खूप मोठं आहे हे सुद्धा फूल। तर आज थोडी कमीच फुलं लागलेली आहेत, नाहीतर रोज खूप लागतात। याचं शेडिंग बघा तुम्ही किती छान दिसते हे। तर एकूण 20 झाडं आहेत आमच्या इथे टेरेसवर, आणि हे खूप छान पद्धतीने आमच्या मम्मीने हे मेंटेन केलेलं आहे। आणि हे शेवंतीचं झाड आहे, याला आज एक सुद्धा फूल लागलेलं नाही। आणि हे आहे कढीपत्ता। तर कढीपत्ता खाण्यामध्ये किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला माहितीच असेल, आणि नेहमी आमची मम्मी ताजा ताजा कढीपत्ता तोडून जेवण बनवते। आणि हे जे आहे ते ओव्याचं झाड आहे, ही ओव्याची पानं अशी मोठी मोठी झाली की याची भजी करतात। आणि ही भजी कशी करायची याची रेसिपीसुद्धा मी माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनेलवर अपलोड केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता। मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते। खूप छान लागते ही भजी ओव्याच्या पानांची। तर बघा, हा आहे माझा टेरेस माझ्या माहेरचा। तर ते जे तुम्हाला बॉयलर दिसतोय तो आहे साखर कारखाना, पंचगंगा साखर कारखाना म्हणजे इचलकरंजीतला। आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला आमची शाळा आहे, म्हणजे मी जिथे शिकले ती शाळा। तर तिथे झूम करून दाखवा, तर बघा ही आमच्या झाडाची फुलं आहेत। आणि मी आता ही देवाला घालणार आहे, तर तुम्हाला आमचा देवारा सुद्धा दाखवते। तो आमचा देवारा जो आहे तो आमच्या मम्मीने स्वतः तयार केलेला आहे, त्यामुळे मला तो तुम्हाला दाखवायचा आहे। चला तर मग आपण खाली जाऊयात। तर तुम्हाला मी आज माझं माहेरचं किचन आणि घर दाखवते। तर हे आहे किचन, आणि म्हणजे मम्मी चहा ठेवते आता, हे असं आहे सगळं। हा किचन मधला व्ह्यू आहे। आणि हा हॉल आहे। हा जो फोटो दिसतोय तो आम्ही मम्मी पप्पांच्या 25व्या अॅनिव्हर्सरीला गिफ्ट दिला होता, मी आणि माझ्या भावाने मिळून। आणि हे माझे पप्पा, आणि हे माझे मिस्टर, आणि हे बेडरूम आहे। इनामदार
आवाज येते किरकिर झपाटलेला का पचाडलेला इकडे बघितली ए पप्पा जरा बघ की इकडे शूटिंग करत ना इकडे झालं झालं राखी मांग राखी मांग इकडे आहे या बघ इकडे साईडला घ्या आता साईडला घ्या चकली आता काय करायचं आता काय इकडे बघ जरा आराध्या आता पप्पा जरा बघ जरा इकडे बघ की पप्पा जरा सावते ना म्हणजे आहे ना तयार इकडे बघा पाय पडता ना